Welcome to Guruvarya of the Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. Hello friends, how are you? I hope you will be fine. Friends, आज आपण 4th युनिट मधला जो काही लास्ट चॅप्टर आहे फ्रॉम द सेल्फिश जायंट तो पाहणार आहोत. तर यापूर्वीच्या सेशन मध्ये आपण या चॅप्टरचे जे काही इंट्रोडक्टरी क्वेश्चन्स होते ते पाहिलेलेच आहेत. तर फ्रेंड्स, आपण आता आपल्या चॅप्टरला सुरुवात करूया. हा चॅप्टर खूप इंटरेस्टिंग आहे. एका जेंटचा आहे, म्हणजेच राक्षसाचा आहे. तुम्हाला राक्षसाच्या पर्यंतच्या गोष्टी ऐकायला आवडतात ना? मग तशाच पद्धतीची ही गोष्ट आहे जी आपण आज पाहणार आहोत. तर या स्टोरीचं नाव आहे फ्रॉम द सेल्फिश जायंट, स्वार्थी राक्षस या पुस्तकामधून. तर आता स्टोरी पाहूया. Every afternoon as they were coming from the school, the children used to go and play in the giant's garden. It was a large, lovely garden with soft green grass. Here and there over the grass stood beautiful flowers like stars, and there were 12 peach trees that in the springtime broke out into delicate blossoms of pink and pearl, and in the autumn bore rich fruit. The birds sat on the trees and sang so sweetly that the children used to stop their games in order to listen to them. How happy we are, they cried to each other. पहा, गोष्टीची सुरुवात ही लहान मुलं जेव्हा शाळेतून परत यायची तेव्हा ती लहान काही मुले एका राक्षसाच्या बागेमध्ये खेळायला जायची अशा पद्धतीने झाली आहे. मखमली हिरवेगार गवत असलेली ती खूप मोठी आणि सुंदर बाग होती. एक बाग होती राक्षसाची. मग मुले काय करायची, शाळेतून परतत असताना त्या बागेमध्ये खेळायला जायची. पण ती राक्षसाची जी काही बाग होती ना, त्या बागेमध्ये खूप असं मस्त मऊ मऊ लुसलुशीत असं मखमली हिरवंगार गवत होतं आणि ती बाग खूप मोठी आणि सुंदर होती. गवतात इकडे तिकडे ताऱ्यांसारखी सुंदर फुले फुलली होती आणि पीचची 12 झाडे होती जी वसंत ऋतूमध्ये नाजूक गुलाबी आणि मोत्यांसारख्या मोहराने बहरून जायची आणि वसंत ऋतूमध्ये फळांनी लगडून जायची. झाडांवर बसून जेव्हा पक्षी गोड गाणी गात तेव्हा मुले आपला खेळ थांबून ती गाणी ऐकत राहायची. आपण किती मजेत आहोत ती एकमेकांना आनंदाने सांगायची. तर यामध्ये आपल्याला वर्णन केलेलं पाहायला भेटतं की कशा पद्धतीने ती मुले एकमेकांना आनंदी समजायची, एकमेकांना सांगायची, आपला आनंद व्यक्त करायची की आपण किती मजेमध्ये आहोत, आपण किती छान अशा गार्डन मध्ये खेळत आहोत. आणि त्या गार्डन मध्ये काय आहेत, 12 पीचची झाडी आहेत. पीच हा एक फळ असतो, फ्रूट असतो, जो की वसंत ऋतूमध्ये बहरतो किंवा तो वसंत ऋतूमध्ये लगडून जात असतो त्याच्या झाडांना. नेक्स्ट पॅराग्राफ. One day the giant came back. He had been to visit his friend the Cornish ogre and had stayed with him for 7 years. After the 7 years, he determined to return to his own castle. When he arrived, he saw the children playing in the garden. "What are you doing here?" he cried in a very gruff voice, and the children ran away. पहा, एके दिवशी तो राक्षस परत आला. तो आपल्या कॉर्निश ओगर नावाच्या मित्राला भेटायला गेला होता आणि त्याच्याकडेच तो जवळपास 7 वर्ष राहिला होता. 7 वर्षानंतर त्याने स्वतःच्या किल्ल्यात परत जायचे ठरवले होते. तो परत आला तेव्हा त्याने मुलांना बागेत खेळताना पाहिलं होतं. मग आपल्या स्वतःच्या बागेमध्ये जर इतर कोण खेळत असेल किंवा त्या बागेची नासधूस करत असेल तर सर्वांनाच वाईट वाटेल आणि त्यामुळे त्या राक्षसाने मोठ्याने एकदम कर्कश आवाजात किंचाळला की तुम्ही इथे काय करत आहात असे म्हणल्यानंतर मुले त्या कर्कश आवाजाने दचकून त्या बागेतून पळून गेली. "My own garden is my own garden," said the giant. "Anyone can understand that, and I will allow nobody to plan in it but myself." So he built a high wall around it and put up a notice board. "Trespassers will be protected." He was a very selfish giant. पहा, मग तो राक्षस म्हणाला, ही माझी बाग आहे, माझी स्वतःची. माझ्या व्यतिरिक्त कुणालाही इथे खेळण्याची परवानगी नाहीये हे सर्वांना समजलं पाहिजे असं म्हणून त्याने बागेच्या सभोवती एक उंच भिंत बांधली आणि तिथे एक सूचना फलक लावला आणि त्या सूचना फलकावरती लिहिलेलं होतं, बेकायदा घुसणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही केली जाईल. तो एक अतिशय स्वार्थी राक्षस होता.
कारण त्याच्या बागेमध्ये मुले खेळली असती तर काय झालं असतं, त्याची बागेची साईज तर छोटी झाली नसती ना. पण हा राक्षस खूप स्वार्थी होता, म्हणून त्याने काय केलं, त्याच्या बागेभोवती उंच अशी भिंत बांधून घेतली आणि त्याने सरळ सरळ त्या भिंतीवरती नोटीस बोर्ड लावला की बेकायदा जे काही घुसतील त्यांच्यावर कायदेशीर पद्धतीने तो कार्यवाही करेल म्हणून. मग नंतर बिचाऱ्या मुलांचं खेळणं बंद झालं. मग काय झालं आपण पाहूया. The poor children had now nowhere to play. They tried to play on the road, but the road was very dusty and full of hard stones, and they did not like it. They used to wander round the high walls when their lessons were over and talk about the beautiful garden inside. How happy we were there, they said to each other. पहा, ते बिचारी मुलांना आता खेळायला कोणतीच जागा उरली नाही. त्यांनी रस्त्यावर खेळण्याचा प्रयत्न केला, पण रस्त्यावर फारच धूळ होती आणि खडबडीत दगड पसरले होते. त्यामुळे मुलांना ते काही पटलं नाही, रुचलं नाही. अभ्यास झाला की त्या उंच भिंतीच्या आजूबाजूने भटकत राहत आणि आतल्या सुंदर बागेविषयी बोलत, आपण तिकडे किती छान मजा करत असू, ते एकमेकांना म्हणत आणि आपल्या बागेतल्या आठवणींना ते उजाळा देत असत. Then the spring came, and all over the country there were little blossoms and little birds. Only in the garden of the selfish giant it was still winter. The birds did not care to sing in it as there were no children, and the trees forgot to blossom. Once a beautiful flower put its head out from the grass, but when it saw the notice board, it was so sorry for the children that it slipped back into the ground again and went off to sleep. पहा, मग वसंत ऋतू आला. संपूर्ण प्रदेश छोट्या छोट्या मोहरांनी फुलांचे जे काही बहर येतात त्याला आपण मोहर म्हणतो, तर त्या मोहरांनी आणि छोट्याशा पक्ष्यांनी भरून गेला. फक्त त्या स्वार्थी राक्षसाच्या बागेत अजूनही हिवाळाच होता. तिथे मुले नसल्यामुळे पक्षी गाणी गायला तिकडे फिरकले नाहीत आणि झाडे ही बहराची विसरून गेली होती, कारण त्या झाडांचं कौतुक करायला तिथे मुले येत नसत. एकदा एका फुलाने गवतातून बाहेर मान काढून डोकावून पाहिले, पण तो सूचना फलक पाहून त्याला मुलांसाठी इतके वाईट वाटले की ते परत मातीत शिरले आणि झोपी गेले. मग मुले ही खूप निरागस असतात. त्यांनी त्या बागेतील पक्ष्यांना, फुलांना, झाडांना आपलंसं बनवलं होतं. त्यामुळे ते मुले येत नसल्यामुळे ते पक्षी, झाडे आणि फुले देखील नाराज होती, म्हणून ते भरलेच नाहीत. The only people who were pleased were the snow and the frost. Spring has forgotten this garden, they cried. So we will live here all year round. The snow covered up the grass with her great white cloak, and the frost painted all the trees silver. Then they invited the north wind to stay with them, and he came. He was wrapped in furs, and he rode all day about the garden and blew the chimney pots down. This is a delightful spot, he said. We must ask the hell to visit. So the hell came. Every day for 3 hours he rattled on the roof of the castle till he broke most of the slates, and then he ran round and round the garden as fast he could go. He was dressed in grey and his breath was like ice. बर्फ आणि गोठलेले दव हेच दोघे फक्त खुश होते. वसंत ऋतू या बागेला विसरून गेला आहे ते म्हणाले. त्यामुळे पूर्ण वर्षभर आपण इथे राहू शकतो. बर्फाने मोठ्या शुभ्र अंगरख्याने झग्याने गवताला आच्छादून टाकले आणि गोठलेल्या दवाने सर्व झाडांना चंदेरी रंगात रंगवून टाकले. मग त्यांनी उत्तरेकडील वाऱ्याला आपल्या बरोबर राहायला बोलावले आणि तोही आला. तो लोकरीत गुरफटून आला आणि दिवसभर बागेमध्ये गोंगावत राहिला आणि त्याने धुरांड्या देखील विझवून टाकल्या. हे फार छान ठिकाण आहे, तो म्हणाला. आपण गारांनाही इथे बोलवूया. म्हणून मग गारा देखील आल्या. त्यांनी दररोज 3 तास किल्ल्याच्या छपराची बरीचशी कवले तुटेपर्यंत छपरावर वर्षाव केला आणि मग बागेमध्ये जोरात गोल गोल गिरट्या घेत त्या पडत राहिल्या. त्या राखाडी रंगाच्या आणि बर्फासारख्या थंडगार होत्या. I cannot understand why the spring is so late in coming, said the selfish giant as he sat at the window and looked out at his cold, white garden. I hope there will be a change in the weather. But the spring never came, or nor the summer. The autumn gave golden fruit to every garden, but
into the giant's garden. She gave none. He's too selfish, she said. So it was always winter there, and the north wind and the hail and the snow danced about through the trees. हा राक्षस इतका स्वार्थी होता की त्यामुळे त्याचे गार्डन मधले जे काही ऋतू होते ते बदललेच नाहीत. मग एका दिवशी राक्षस भकास बागेकडे पाहत, खिडकीतून डोकावत बाहेरच्या थंडीकडे पाहत तो म्हणाला, यंदा वसंत ऋतू यायला एवढा का उशीर होतोय मला समजत नाही. मौसम लवकरच बदलेल अशी मला आशा आहे. वसंत ऋतू तर आलाच नाही, पण उन्हाळा सुद्धा आला नाही. वसंत ऋतूने सर्व बागांना सोनेरी फळे बहाल केली, पण पक्ष्याच्या बागेला मात्र काहीच दिले. पण राक्षसाच्या बागेला मात्र काहीच दिले नाही. तो फारच स्वार्थी आहे, शरद ऋतू म्हणाला. म्हणून तिथे कायम हिवाळ्याचेच राज्य होते आणि उत्तरी वारे, गारा आणि बर्फ झाडांमधून बागडत राहिले. Once morning, the giant was laying awake in the bed when he heard some lovely music. It sounded so sweet to his ears that he thought it must be king's musician passing by. It was really only a little Linnaeus singing outside his window, but it was so long since he had heard a bird sing in his garden that it seemed to him to be the most beautiful music in the world. Then the hail stopped dancing over his head, and the north wind ceased roaring, and delicious perfume came to him through the open casements. I believe the spring has come at last, said the giant, and he jumped out of the bed and looked out. What did he see? एके दिवशी सकाळी जागा होऊन बिछाण्यावर पडलेला असताना त्या राक्षसाला कुठलेसे सुरेल संगीत ऐकू आले. ते कानाला इतके गोड वाटत होते की त्याला वाटले नक्कीच राजाचे गवई इथून जात असावेत. खर तर तो आवाज लिनीट या गाणाऱ्या पक्ष्याचा होता. पण कित्येक दिवसानंतर त्याने आपल्या बागेत पक्षी गाताना ऐकला होता. त्यामुळे राक्षसाला ते जगातील सर्वात मधुर असे संगीत वाटले. मग गारांनी त्याच्या डोक्यावरचा आपला वर्षाव थांबवला आणि उत्तरी वाऱ्याने आपले घोंगावणे थांबवले आणि खिडकीतून एक आल्हाददायक सुवास त्याच्यापर्यंत पोहोचला. वसंत ऋतू अखेर आला वाटते असे म्हणत राक्षसाने बिछाण्यावरून उडी मारली आणि बाहेर डोकावून पाहिले. तर त्याला बाहेर काय दिसले? बरेचशा दिवसांनी राक्षसाच्या गार्डनचा ऋतूच बदलले नाहीत, कारण तर गार्डन मधले जे काही पक्षी होते, प्राणी होते, झाडे होते, ते सर्व जण रुसले होते या स्वार्थी मतलबी अशा राक्षसावरती. म्हणून ते कोणतेच ऋतू त्या गार्डनकडे फिरकले सुद्धा नाहीत. मग असं अचानक सुवास आल्यानंतर किंवा लिनीट पक्षाचा आवाज ऐकल्यानंतर राक्षसाला वाटलं, बरं झालं ऋतू बदलला, आता ऋतू आला, दुसरा ऋतू आला असेल असं त्याला, वसंत ऋतू आला असेल असं त्याला वाटलं. म्हणून त्याने बाहेर डोकावून पाहिले. He saw a most wonderful sight. Through a little hole in the wall, the children had crept in, and they were sitting in the branches of the trees. In every tree that he could see, there was a little child. And the trees were so glad to have the children back again. They had covered themselves with blossoms and were waving their arms gently above the children's head. The birds were flying about and twittering with delight, and the flowers were looking up through the green grass and laughing. It was a lovely scene. Only one corner, it was still winter. It was the farthest corner of the garden, and in it was standing a little boy. He was so small that he could not reach up to the branches of tree, and he was wandering all around it, crying bitterly. The poor tree was still covered with frost and snow, and the north wind was blowing and roaring above it. Climb up, little boy, said the tree, and it bent its branches down as low it could, but the boy was too thin, and the giant's heart melted as he looked out. How selfish I have been, he said. Now I know why the spring would not come to here. I will put the poor little boy on the top of the tree, and then I will knock down the wall, and my garden shall be the children's playground forever. He was really sorry for what he had done. त्याला बाहेर एक अतिशय मनोहर दृश्य दिसलं. मग ते दृश्य कोणतं असेल? भिंतीतील एका छोट्या भोकातून मुले आत शिरली होती आणि झाडांच्या फांदीवर जाऊन बसली होती. त्याने बघितले तर प्रत्येक झाडावर एक लहान मूल बसलेले होते
आणि मुलांना परत आलेले पाहून झाडे एवढी आनंदी झाली होती की त्यांनी स्वतःला फुलांनी मोहराने आच्छादून टाकले होते आणि आपले फांद्याचे हात ती हलकेच मुलांच्या डोक्यावर झुलवत होती. पक्षी इकडून तिकडे उडत होती आणि मजेत किलबिल करत होती आणि फुले हिरव्या गवतातून डोकी वर काढून पाहत होती आणि हसत होती. ते फारच मनोहक दृश्य होते. फक्त एका कोपऱ्यामध्ये अजूनही हिवाळाच होता. तो बागेतील अगदी टोकाचा कोपरा होता आणि तिथे एक लहान मुलगा उभा होता. तो इतका छोटा होता की त्याचे हात झाडाच्या फांद्यांपर्यंत पोहोचू शकत नव्हते. त्यामुळे तो अतिशय दुःखाने रडत झाडाभोवती फिरत होता. बिचारे झाड अजूनही घोटलेल्या दवाने आणि बर्फाने भरलेले होते. उत्तरी वारेही वाहत होते आणि त्याच्या डोक्यावरती घोंगावत होते. मुलावर चढ झाड म्हणाले आणि त्याने आपल्या फांद्या जितक्या खाली झुकवता येतील तितक्या झुकवल्या. पण तो मुलगा फारच छोटा होता. ते दृश्य पाहून मात्र त्या राक्षसाचे हृदय द्रवले. मी किती स्वार्थी बनलो होतो, तो म्हणाला. वसंत ऋतू इथे का आला नाही हे आता मला कळले आहे. आधी मी त्या बिचाऱ्या छोट्या मुलाला झाडाच्या उंच टोकावर बसवतो आणि मग ती भिंत पाडून टाकतो, म्हणजे माझी बाग मुलांचे खेळायचे कायमस्वरूपी अंगण बनेल. त्याला आपल्या कृतीचा फारच पश्चाताप होत होता. राक्षसाला त्याची चूक समजली होती आणि त्यामुळे तो त्याच्या चुकीचा पश्चाताप करत होता. त्याला समजलं की वसंत ऋतू त्याच्या गार्डन मध्ये आला नाही कारण मुले तिथे खेळायला येत नव्हती आणि मुले आल्यामुळे कशा पद्धतीने लगेच वसंत ऋतू आला आणि त्याचं गार्डन बहरलं गेलं. मग राक्षसाला पश्चाताप झाल्यानंतर राक्षसाने ठरवलं की त्याने जी गार्डनच्या भोवती भिंत बांधली आहे तो ती पाडणार आणि तिथे ते गार्डन कायमस्वरूपी मुलांसाठी तो खुले ठेवणार. नेक्स्ट अँड द लास्ट पॅराग्राफ. So he crept downstairs and opened the front door quite softly and went out into the garden. But when children saw him, they were so frightened. They all ran away and the garden became winter again. Only the little boy had not run, for his eyes were so full of tears that he did not see the giant coming. And the giant stole up behind him and took him gently in his hand and put him up into the tree. And the tree broke at once into blossoms, and the birds came and sang on it. And the little boy stretched out his two arms and flung them around the giant's neck and kissed him. And other children, they saw that the giant was not wicked any longer, came running back, and with him came spring. It is your garden now, little children, said the giant, and he took a great axe and knocked down the wall. And when the people were going to market at 12 o'clock, they found the giant playing with the children in the most beautiful garden they had ever seen. पहा, म्हणून तो राक्षस खाली गेला. त्याने अगदी हळुवारपणे प्रवेशद्वार उघडले आणि तो बाहेर बागेत गेला. पण त्याला पाहून मुले इतकी घाबरली की त्यांना तिथून धूम ठोकली. कारण यापूर्वी जेव्हा मुलांनी बागेत येण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा राक्षसाने त्यांना घाबरवलं होतं, दचकवलं होतं. मग आणि बागेत पुन्हा हिवाळा आला. फक्त तो छोटा मुलगा पळून गेला नाही, कारण त्याचे डोळे अश्रूंनी भरल्यामुळे राक्षस येताना त्याला दिसलाच नाही. मग राक्षस हळूच त्याच्या पाठीमागे गेला. त्याने त्याला अलगदपणे आपल्या हातात उचलले आणि झाडावर बसवले. क्षणार्धात ते झाड फुलांनी बहरून आले. पक्षी झाडावर येऊन बसले आणि गाऊ लागले आणि त्या छोट्या मुलाने आपले दोन्ही हात लांबून राक्षसाच्या गळ्याभोवती गुंफले आणि त्याचे चुंबन घेतले. राक्षस आता दृष्ट राहिला नाही हे इतर मुलांनी बघितले तेव्हा ती परत आली आणि त्यांच्या बरोबर वसंत ऋतूही परतला. मुलांनो, ही बाग आता तुमची आहे, राक्षस म्हणाला. त्याने एक भली मोठी कुऱ्हाड घेऊन ती भिंत पाडून टाकली आणि जेव्हा मोठी माणसे 12 वाजता बाजारात निघाली होती तेव्हा त्यांनी त्या राक्षसाला सर्वात सुंदर अशा बागेत लहान मुलांबरोबर खेळताना पाहिले. तर ही कथा ऑस्कर वाइल्डच्या स्वार्थी राक्षस या कथेमधून घेतलेला एक छोटासा पार्ट आहे. तर या कथेमध्ये आपल्याला समजतं की आपण ज्या लोकांना निगेटिव्ह थिंकिंगचे लोक समजतो किंवा तशाच पद्धतीने आपण ज्यांना दृष्ट समजतो मुळात ते खूप सॉफ्ट हार्टेड म्हणजे अगदी भावुक असतात किंवा ते खरंच खूप छान असतात. आपला बघण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो चुकीचा असतो किंवा काही कारणामुळे काही घटनांमुळे ते तशा पद्धतीने वागत असतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीबद्दल बघण्याचा आपला जो काही दृष्टिकोन आहे तो नेहमी पॉझिटिव्ह ठेवावा किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल विचार करताना नेहमी छान पद्धतीने विचार करावा आणि
मे बी त्या व्यक्तीला त्याने केलेल्या कृत्याबद्दल एखाद्या वेळेस पश्चाताप होईल आणि तो त्याच्या चुका सुधारून टाकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला हा जो काही 4.5 चॅप्टर होता म्हणजेच फ्रॉम द सेल्फिश जायंट तो इथे संपतो. आणि अशाच पद्धतीने या चॅप्टरचे जे काही इंट्रोडक्टरी क्वेश्चन्स आहेत किंवा जे काही वर्कशॉप आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. तिथे तुम्हाला 7th स्टँडर्ड. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.